चरणारविन्दम् युक्तस्य भक्तं च नियुञ्जतोऽपि वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् चतुर्विधा श्री भगवत्प्रसाद स्वातन्यतृप्तान् हरिभक्तसङ्गान् चतुर्विधा श्री भगवत्प्रसाद स्वातन्यतृप्तान् हरिभक्तसङ्गान् तत्त्वैव तृप्तिं भजत सदैव वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् कृत्वैव तृप्तिं भजत सदैव वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् श्रीराधिका माधवयोरपारा माधुर्यलीला गुणरूपनाम्नां श्रीराधिका माधवयोरपारा माधुर्यलीला गुणरूपनाम्नां प्रतीक्षणस्व धनलोलुपस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् प्रतीक्षणस्व धनलोलुपस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् निकुञ्जयूनो रतिकेलिसिद्धै यायानिधिर्युक्तै अपेक्षणीया निकुञ्जयूनो रतिकेलिसिद्धै यायानिधिर्युक्तै अपेक्षणीया तत्रादिदक्षादतिवल्लभस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् तत्रादिदक्षादतिवल्लभस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रै उक्तस्तथा भगवतेव सद्भिः साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रै उक्तस्तथा भगवतेव सद्भिः किन्तु प्रभोर्या प्रियैव तस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् किन्तु प्रभोर्या प्रियैव तस्य वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायन्तु वन्तस्य यस्य श्रीसंज्ञम् वन्दे गुरु श्रीचरणारविन्दम् ध्यायन्तु वन्तस्य यस्य श्रीसंज्ञम् वन्दे गुरु
चरणारविन्दं वन्दे गुरु श्री चरणारविन्दं वन्दे गुरु श्री चरणारविन्दं वन्दे गुरु श्री चरणारविन्दं वन्दे गुरु श्री चरणारविन्दं नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनि इति नामिनि नमस्ते सरस्वती गौरवाणी निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादिशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर शिवसदि गौरभक्तवृंदा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय प्रभुपाद जय प्रभुपाद प्रभुपाद जय प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद जय प्रभुपाद जय प्रभुपाद प्रभुपाद जय प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद जय प्रभुपाद जय प्रभुपाद प्रभुपाद जय प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद। श्री राधा गोविंद भगवान की जय। जगन्नाथ सुभद्रा बलदेव मैया की जय। गौरीताई भगवान की जय। हरे कृष्ण माताजी हम प्रेम ध्वनी सांगता सर की तुम्ही सांगता हरि बोल प्रभु। जय विष्णुपाद परमहंस परिव्राजकाचार्य ष्टोत्तर शत श्रीमद अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय। जय विष्णुपाद परमहंस परिव्राजकाचार्य ष्टोत्तर शत श्रीमद भक्तिसिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज प्रभुपाद की जय। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। नामाचार्य श्रीदास ठाकुर की जय। प्रेम से कहो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद की जय। श्री राधा कृष्ण गोप गोपीनाथ श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन की, वृंदावन धाम की, नवदीप धाम की, मायापुर धाम की, द्वारका धाम की, पुरुषोत्तम श्री जगन्नाथपुरी धाम की, श्री गंगमयी की, श्री यमुनमयी की, श्री भक्ति देवी की, श्री तुलसी महारानी की, श्री समवेद भक्त वृंद की, श्री श्री राधा गोविंद की, गौर निताय की, जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की,
Nitai Gaur Premanande. All glories to the assembled devotees. All glories to the assembled devotees. All glories to the assembled devotees. All glories, all glories, all glories to Shri Guru and Shri Gauranga. Hare Krishna. हरे कृष्ण. नरसिम्हा आरती करेत की प्रभू. Yes, Mataji. Hari Bol. श्री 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 नरसिंह देव भगवान की जय. नमस्ते नरसिंहाय. नमस्ते नरसिंहाय. प्रह्लादलादायिनि. प्रह्लादलादायिनि. हिरण्यकशिपूर्वक्षः. हिरण्यकशिपूर्वक्षः. शिलटङ्कानकालाये. शिलटङ्कानकालाये. हितो नरसिंहा परतो नरसिंहा. हितो नरसिंहा परतो नरसिंहा. यतो यतो यामि ततो नरसिंहा. यतो यतो यामि ततो नरसिंहा. बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा. बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा. नरसिंहमदिं शरणं प्रपदे. नरसिंहमदिं शरणं प्रपदे. तव करकमलवरेणखाम् अद्भुत शृङ्गार. दलिता हिरण्यकशिपु. केशवधृता नररूपा. जय जगदीश हरे. जगदीश हरे. जय जगदीश हरे. तव कर कमल वरेणखाम् अद्भुत शृङ्गार. दलिता हिरण्यकशिपु. तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा. जय जगदीश हरे. जय जगदीश हरे. जय जगदीश हरे. जय नृसिंहदेव. जय नृसिंहदेव. जय नृसिंहदेव. जय नरसिंहदेव. जय प्रहलाद महाराज. जय प्रहलाद महाराज. जय प्रहलाद महाराज. जय प्रहलाद महाराज. जय प्रभुपदा. जय प्रभुपदा. जय प्रभुपदा. श्रील प्रभुपदा. जय गुरुदेवा. जय गुरुदेवा. जय गुरुदेवा. जय गुरुदेवा. श्री श्री नरसिंह भगवान की जय. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. जय नरसिंह. श्री नरसिंह. जय जय श्री नरसिंह. जय प्रह्लादेशा. जय पद्ममुखा. जय पद्मभृंगा. बोलो श्री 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 नरसिंह देव भगवान की जय. प्रहलाद महाराज की जय. प्रभुपाद की जय. हरे कृष्ण प्रभु. Hare Krishna. Thank you very much, Mataji. Hari Bol.
माधव चरण प्रभु, you can start. हरि बोल। विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देवाय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। श्री श्री कृष्ण भक्ति प्रदायिनी तुलसी महारानी जी की जय। नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पाओ हे अभिलाषी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः जे तोमार शरण लय तारा वांछा पूर्ण होय कृपा करी कर तारे वृंदावन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोरयाभिलाष विलास कुंजरियो बस नयन हेरिबो सदा युगल रूप राशि नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः हे निवेदनाधर सखीरनुगत कर सेवाधिकार दिए करो निज दासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दीन कृष्ण दासे कोय न मोरा श्री राधा गोविंद प्रेमे सदाय न भासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः यानी कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे यानी कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे यानी कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय वृंदे देवी जय वृंदे देवी जय भक्ति देवी जय भक्ति देवी वृंदाय
तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च दाय तुलसी देवाय भक्ति प्रदे देवी सत्यवती देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। श्री श्री कृष्ण भक्ति प्रदायिनी तुलसी महारानी जी की जय। हरे कृष्णा प्रभु जी। सूरजन के हरे कृष्णा हरे कृष्णा। चेतोदर्पणमार्जनम् भवमहादावाग्निर्वापणम् श्रेयकैरवचन्द्रिका वितरणम् विद्यावधूजीवनम् आनन्दाम्बुदिवर्धनम् प्रतिपदम् पूर्णामृतस्वादनम् सर्वात्मा स्नपनम् परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम् नाम बहुधा निज सर्वशक्ति तत्रार्पिता नियमित स्मरणेन कालः एतादृशीं तव कृपा भगवन्ममापि दुर्दैवमीदृशमिहाजनिनानुरागः तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरि न धनं न जनं न सुन्दरीं कवितां वा जगदीश कामये मम जन्मनि जन्मनीश्वरे भवताद् भक्तिरहैतुकी त्वयि अयि नन्दतनुजा किङ्करम् पतितं मां विषमे भवाम्बुधो कृपया तव पादपङ्कज स्थितधूलिसदृशिं विचिन्तया नयनं गलदश्रुधारया वदनं गद्गदरुद्धया गिरा पुलकैर्निशितं वपु कदा तव नाम ग्रहणे भविष्यति युगायितं निमेषेण चक्षुषा प्रावृषायितं शून्यायितं जगत् सर्वं गोविन्दं विरहेण मे आश्लिष्य वा पादरतां पिनष्टु माम् अदर्शनामर्महतां करोतु वा यथा तथा वा विदधातु लम्पटो मत्प्राणनाथस्तु स एव नापरः हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। श्री श्री चैतन्य शिक्षाष्टकम की जय।
थैंक यू प्रभु। हरे अपराध हरे कृष्णा। प्रभुजी स्टार्ट करता। जय ओके। हरे कृष्णा। भागवत पुराण कोंकणी त्यांनी आयोजित करचे आयताराचे जपा सेशनाक हांग उपस्थित आशिल्ले पुराय वैष्णव भक्तवृंदांक हृदयपूर्वक स्वागत। दामोदर महिनाक हृदयपूर्वक स्वागत। आता मी तुलसी आरती, नरसिंह आरती आणि हिज ग्रेस माधव चरण प्रभुजीन सांगितले शिक्षाष्टकमी ऐकले आम्ही धन्य जाले भारी चंद कोण सांगितले आरती ताई पळेल आम्ही मंगल आरती पळेल आणि प्रति एक कार्यक्रम चंदायर जेवण लायक जेवण आशिल्ले पळयला तशी स्पॉटलाइट केलेलं जयंती नायक माताजी घरकडे दामोदर देवाके पळयला सूट करूया आम्ही नैंतु गंगे पुरा पशी श्रेष्ठ जलरी युगांतु सत्ययुग पुरांतु श्रेष्ठ जलरी महिनांतु कार्तिक महिनो पुरापशी श्रेष्ठ कसा म्हणे तो दामोदर महिन म्हणटाची आणि तो कृष्णाल भारी प्रितेचो महिनो त्या महिन्यात आम्ही कितलं आध्यात्मिक सेवे आणि देवाला कार्य करताची तितलं आम्ही आध्यात्मिक आमगेले जीवन उद्धार जाता तशें आम्ही आध्यात्मिक जल्दीतील चड कार्य करता देवाल सेवे चड करता या महिन्यांतू आणि देवाक प्रसन्न करच्याक प्रयत्न करता देवाल प्रीती प्राप्ती करच्याक प्रयत्न करता अशी सांगताची हांव आता 10 वैष्णव नाम अपराध पठन करचे त्याला नाम सांगतास सूर्य नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती स्फूर्ती पै माताजी दोन्ही नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती हीरा कामत माताजी तिन्ही नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती वारिजा कामत माताजी चारी नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती विजया शणै माताजी पंचा नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती सुनीता मल्ल्या माताजी संची नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती श्री लक्ष्मी शणै माताजी सत्ता नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती संध्या ईश्वर माताजी अट्टा नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती प्रज्ञा वागले माताजी नववा नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती पूजा एम बेटेकर माताजी धनची नाम अपराध सांगच्या येताची श्रीमती माया अरविंद मल्ल्या माताजी आणि वैष्णव प्रणाम मंत्र आणि पंचतत्व मंत्र सांगच्या येताची श्रीमती विमला पै माताजी तशीची श्रीला प्रभुपाद प्रणती सांगच्या येताची श्रीमती अनुपमा नायक माताजी पुराजनान तांगेल कॅमेरा ऑन करका आणि ओव्हर टू यू श्रीमती स्फूर्ती पै माताजी तुम्ही सुरू करूयात। हरे कृष्ण। हरे कृष्ण। पद्मपुराणाचे ब्रह्मखंड तक्कुन नामापराध आवत्त सांगता फस्ट नामापराध खंचे एक भक्तो भगवन नाम प्रचार करूक तागेल जीवन समर्पण केला की तसल भक्ताले निंदन करचे फस्टाचे नाम अपराध। हरे कृष्ण। सेकंड ईश्वरु आणि ब्रह्मु आदि देवतेले नाम विष्णु नामाक जो स्वतंत्र म्हणून लिखचे। हरे कृष्ण। हे कृष्ण आध्यात्मिक गुरुले आदेशाचे उल्लंघन करचे। हरे कृष्ण। वैदिक शास्त्रांचे जो प्रमाणाचे खंडन करचे। हरे कृष्ण। हरे कृष्ण। सुनीता मल्ल्या माता। हरे कृष्ण महामंत्र जपाचे महिमा काल्पनिक म्हणून लेखते। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण। पवित्र भगवन नामाक व्याख्यान दिवचे। हरे कृष्ण। हरे कृष्ण। संध्या ईश्वर माताजी। हरे कृष्ण। वाजिया माताजी तुम्ही लाईन आरसाची अनम्यूट करा माताजी। हरे कृष्ण। संध्या ईश्वर माताजी अनम्यूट करा तुम्ही अनम्यूट कर का। हरे कृष्ण। हा सांगता सत्ता नाम अपराध। हरे कृष्ण। हा सांगा माताजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण। अट्टा नाम अपराध हरे कृष्ण महामंत्राक वेदांत वर्णन केले तसले फलप्रद कर्म कांडाक समान म्हणून लेखचे। हरे कृष्ण। हरे कृष्ण।
अश्रद्धालू व्यक्तीक भगवान नामा महिमेचे उपदेश करचे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण महामंत्र जपा वैरी पूर्ण विश्वास नाश्य असते. हे जपाचे महिमे वैरी विषयासक्तीचे बुडून असते. ध्यानपूर्वक जपा करण्याशी वैर बरी एक अपराध. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विमलाबाई, श्रीमती विमलाबाई माताजी सांगा माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री सांगा वैष्णव वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यो पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री पंचतत्व मंत्र. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य सदा. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. पुराय माताजीन भारी चंद कोण पठण केला, भारी खुश झाले. तशी हा मस्त धन्यवाद सांगच्या इच्छित पावता श्रीमती स्मूर्तीपै माताजी, श्रीमती हीरा कामत माताजी, श्रीमती वारिजा कामत माताजी, श्रीमती विजया शणै माताजी, श्रीमती सुनीता मल्ल्या माताजी, श्रीमती श्रीलक्ष्मी शणै माताजी, श्रीमती संध्या ईश्वर माताजी, श्रीमती प्रज्ञा वागले माताजी, श्रीमती पूजा वेटेकर माताजी, श्रीमती माया अरविंद मल्ल्या माताजी, श्रीमती विमलापै माताजी आणि श्रीमती अनुपमा नायक माताजी. आणि प्रतिपटी पठण करू येताची येऊचवारे येऊ का आणि सगळे महिन्यान तो मस्तपटी येऊ का म्हणून निमून घेता. तशी सगळे वर्ष परी येऊ का म्हणून निमून घेता. हरे कृष्ण. आता आम्ही हरे कृष्ण महामंत्र जपाच्या हरे कृष्ण. सगळ्या काही कार्तिक मासाचे दामोदर महिन्याचे शुभेच्छा. दामोदर मासाचे इतले प्रारंभ जाल्ले आमगेले सकाळी पुढे बलराम देशाद कोणू राधा गोविंद आले आमकां दर्शन मेळ्ळे. हाजी खातीर बुरिदा कृष्ण प्रभू आणि सुष्मिता सखी माताजीले कितले आभार आम्ही व्यक्त केले री पावना. खूप खूप धन्यवाद प्रभूजी आणि माताजी. आमकां हे सांगच्या सुलभ जाल्यार आमकां हांगा 6 घंटे जेतना बलराम देशांतू 3:30 म्हणल्यार 2.5 घंटे 2:30 पुनीत आनी उठा नसुका. सो हे आमकां आमगे कृतज्ञता हे शब्दान आमकां व्यक्त करूंक जायना माताजी आणि प्रभूजी. थँक्यू सो मच. राधा गोविंदाले दर्शनान आमी सन हेज्जे घालून कृष्ण भावना अमृतांत इतले मुखार आयलींची ताजे खातीर आज ही कार्तिक मासांत अशी दर्शन मेळिल्ल्याक भारी खुश जाला. म्हाका तू भारी खुश जाल्या. हरे कृष्ण. तशीची तुलसी आरती केलेल्याक माधवचरण प्रभूजी आणि माधवी माताजीन इतले चंद कोण म्हणलेले धन्य जाल्ले आयचे दिवस. आमकां खूप धन्यवाद प्रभूजी आणि माताजी तुमकां जाल्यारी. आणि त्या मागीर शिक्षाष्टक माधवचरण प्रभूले इतले पॉवरफुल वॉइस आयकलेले भारी गंमत जाले. थँक्यू सो मच प्रभूजी आणि माताजी. खूप खूप धन्यवाद. तशीची नाम अपराध सांगिल्ले आज सर्वांकय धन्यवाद. हांव सांगून घेते की तुम्ही इतर अभ्याची प्रतिवार अशी पार्टिसिपेट करायची आणि जपाकय जॉईन करायचे एवरीडे. एक पॉझिटिव्ह चेंज येतस दिसतस तुमगेले एक तोंडा तेज कळटा आमकां वार वत कशी तुम्ही आम्ही इंग्लिशान सांगता पण वायब्रंट जाताची एक और येता म्हणटाची तशी तुमगेले तोंड पळयल्यार कळतस तशी येतर अभ्याची. आणि डेफिनेटली आमगेले पुरा जीवनांत पॉझिटिव्हिटी हारती जप करता. हरे कृष्ण.